भाऊजे आज मॅड होणार वाटता. काय कलर ते खैची घेऊन खैची नको असे होणार. हे बघ डायमंड पण आहे चंद्रपूर का रिअल वाटतं बघ. 1050 रुपये नेसलं तर बायका मॅड झाली. त्यांना कांदे लावचे लागतील सांगते मग नवरे माका गाड्या घालतील. ही 14,000 ची सेलिंग आहे. हा हा तुम्हाला या पैठणी महोत्सव मध्ये ही साडी फक्त 10,500 रुपयाला पडते. प्राइस काय याची? 15,000 हे बाबा काढून ठेवा तुम्ही 15,000. साडी आहे बॉर्डर आहे ना सेपरेट अटॅच केली आहे. बघा ह्या साडीला आहे ना मी तुम्हाला सांगतो काय डिफरन्स आहे. याला आरपार म्हणतात. ऑफर मध्ये 30,000 मुनिया पैठणी. हरे कृष्णा. वेगवेगळे पदर. नमस्कार म्हणजे तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर म्हणजे तुमका सर्वांना माहितच आहे बाय इल्याला आणि बाय इल्यानंतर घरात एक वेगळाच वातावरण असता, एनर्जी असता. आणि पण बाय उद्या लगेच चालला पण गावागा वेंगुर्ल्यात. तर बाय साठी मी आज पैठणी घेणार आहे आणि ती पैठणी घेऊसाठी आम्ही सर्व ठाण्यात जातो. मीनाकारी सारीज मध्ये आता सर्व तयारी करतात. त्यांची तयारी झाली की आम्ही ठाण्यात जाऊन निघू. तर शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा. चला ठाण्यात लेट्स गो. आम्ही ठाणा स्टेशन का उतरलो आणि आता आम्ही जातो मीनाकारी साडी. चला लेट्स गो भाभीजी या. तर आता आम्ही येऊन पोचलो मीनाकारी साडी. अरे सर्वजण इला असते काय बसका बांधू गेलास की काय होय. तर पैठणी महोत्सव आमचं लागलेलो आहे. बघ आहे पैठणी महोत्सव 50% ऑफ. तर आता या पैठणी महोत्सव का आम्ही जातो. पैठणी होती एकदम चांगल्या वेळेस आले तुम्ही. काय म्हणता? कारण सध्या आपल्याकडे ना पैठणी महोत्सव चालू आहे. हो हो त्याच्यात 20 ते 50% सूट चालू आहे. हा हा हा. तर कशामध्ये दाखवू तुम्हाला? पैठणी हेवी रेंजची दाखवू की काय? नाही नॉर्मल दाखवा नॉर्मल का? पण चांगली हवी. बहिणीक साडी हवी माझ्या गावासून इली आहे. हे फ्लॅट 50चे 5 काउंटर नेहमी असतात. ओके. 3,000 पासून जे 10,000 पर्यंत किंवा 20,000 पर्यंत सगळे स्वस्त. बापरे. हे तुमका किती हजाराची हवी? 10,000ची का 20,000ची? हे बघ डायमंड पण आहे चंद्रपूर का रिअल वाटतं बघ. ते वाटतं की त्या हीच वाटतं नथनी आहे. याच्यामध्ये डायमंड पण दिले तर ब्लाऊज वगैरे पण आपला दिलाय ना असं कॉन्ट्रास्ट दिलाय. मुनिया पैठणी म्हणतात त्याला. मुनिया. अरे कोणतरी कमेंट केली होती आमका माहिती मुनिया पैठणी घ्या. अरे हे बघ मुनिया रे मुनिया साडी जबरदस्त आणि कलर पण भारी आहे. किती वाटते ताई? तुम्ही बोला. 3,000ची हा? ही साडी फक्त 1,050 रुपयाला आहे. बापरे. दीपाली पैठणी आहेच घेऊ खव्या. ही पैठणी बघा. पैठणीचा खजानो हात आहे. ही खायची आहे. ही पैठणी 3290 ची डिस्काउंट करून फक्त 2250 रुपये. 2200 रुपये. आई शप्पथ. कलर बरोबर नाही ही ह्याची मेन म्हणजे ह्या पट्टी. पैठणीचे ट्रेडिशनल हा हा ही ट्रेडिशनल म्हणजे ही पैठणीच हा अशी मध्ये आले. हे न्यू लॉन्च केलेले आहे सगळं. म्हणजे या व्हिडिओ मध्ये कलर जरी वेगळं वाटलं ना तरी ओरिजिनल लय भारीच कलर वाईन आहे. कलर आहे. हा वाईन कलर. माझ्याकडे लाईट कलर्स पण आहे. डार्क कलर सगळ्या ठिकाणी भेटतात. लग्नाचे जे हा, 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 हा. 8 मेन कलर आहेत ते सोडून माझ्याकडे लाईट कलर पण आहे याच्यामध्ये. बापरे डिझायनर ब्लाउज. आणि साडीची किंमत तुमच्या हातातच आहे. हे पूर्ण ब्लाऊजची डिझाईन. साडीची किंमत ही बघ हे किती आहे मला दिसत नाही. 3,000. हे बघा 3995 ची साडी डिस्काउंट मध्ये 2750. 2750. आणि ब्लाऊज भारी आहे तो डिझाईन. हा ब्लाऊज भारी आहे. ब्लाऊज टेलरला काय त्रास नाही. कार्ड बघा किती मोठी मिनीचर कार्ड आहे. पेस्टल कलरची पेंटिंग जी तुम्हाला बोललो ना ते डार्क कलर तुम्हाला सगळी ठिकाणी हा, हा, हा. तुम्हाला भेटणार नाही. 15 ऑगस्ट का बरी आहे. 15 ऑगस्ट का तू पैठणी घाल. बाय आमचा मॅड व्हायचं मग गावात आमका हे बघूक मिळत नाही. 101 आणि ते पण प्राइस मध्ये म्हणजे परवडणार आहे. ही पैठणी आहे काय? नाही दादा आता पेंटिंग थोडं एकदम दाखवलं कारण माझ्याकडे सेल तर सगळ्यामध्ये चालू आहे. ओके ओके तेच म्हणलं हे पैठणी वाटत कलर कॉम्बिनेशन बघा कसे वेगवेगळे आहेत. आणि हा हे कलर भारीच आहे. आणि डिझाईन्स पण बघा कशी वाटते डिझाईन बघा. याची कलर मॅचिंग नाही कॉम्बिनेशन वेगळंच आहे. यात बघा अरे हे पहा सेम डिझाईन आहे. पेस्टल पण हा डिझाईन सेम आहे कलर फरक. डिस्काउंट करून किती? डिस्काउंट 2400 रुपयाला फक्त. 2400. पैठणी बघा. पटोला आई शपथ म्हणजे ह्या नाव मी ऐकलेलं नाही कधीच. पटोला पैठणी. हे बघा पैठणी पेशवाई वगैरे ऐकलेलं होतं. आता बघा मी तुम्हाला पहिले जे दाखवले पटोला. बघा हा, हा. जी विविंग आहे ना याला पटोला म्हणतात.
ओके. ही पैठणीच्या काठाला पटोल्याची डिझाईन केलेली आहे बघा. हा हा होय होय होय. आणि पदर आणि काठ म्हणजे वाटतं. हा एकदम रिच वाटायची पदर एकदम वेगळाच आहे. लाईटीवर चमकता याचा कलर असं म्हणजे वेगळाच आहे, भारीच कलर. हे बघा सॅटिन पैठणी, बनारसी पैठणी दाखवते. हे बनारसी आई शपथ. त्याच्यात सगळे थोडे असे या टाईपचे कलर देणार. व्हरायटी बघा. म्हणजे फंक्शन वगैरे असेल आणि एकदम असं वाव दिसायचं असेल तर तसे डार्क कलर्स पण नवीन कलर आहेत. ब्लाऊज कसा याचा? कारण हे सिंगल कलर आहे ना, कॉन्ट्रास्ट. हा हा हा. पण ही डिझाईन कशी वाटते बघा, मोरची कशी वाटते ताई तुम्हाला? नाही नाही मोरत हे काय एक साडी तुम्हाला ह्या बाई ह्या मोर मध्ये येईल माझा साईड का राहू. हा मोरा होती बघा. आणि ती मगाशी दाखवली ती मोराची होती. मोराची होती. आता हे झुमका गिरा हे झुमका. ही डिझाईन आहे, कशी वाटते? अरे हे दीपाली तुका ह्याच्याच आहे वाईनच आहे ना कलर पर्पल दीपालीचा फेवरेट. हे तर भारीच आहे प्रश्नच नाही. त्याच्यात तुम्हाला स्टोन पाहिजे तर स्टोन पण केलेले आहे लग्नाला फंक्शनला वगैरे हा, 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 हा. असेल ना तर ना ही भारीच आहे म्हणजे दीपाली का ना उठून मग दिसत डार्क कलर असतं ते. ही साडी पाहिजे तर तुम्हाला साडी नेसून पण दाखवतो मी. कवग्या पण आहे. ग्राउंड फ्लोअरला आपण नंतर फर्स्ट फ्लोअरला पुन्हा जाऊ, तिकडचं पण मॅजिक दाखवू तुम्हाला काय काय आहे आपल्याकडे. मग तुम्हाला ग्राउंड फ्लोअरची आवडली की फर्स्ट फ्लोअरची ते बघ. नाही आमका फर्स्ट फ्लोअरचीच आवडणार. बजेट मध्ये लय भारी आमच्या. अरे ह्याची ब्लाऊज आहे का ह्या पटियावाला? आई शपथ. हा हा हे ब्लाऊज आहे वाईन कलरचं कापड एकदम सॉफ्ट सॉफ्ट. आहे कापड. त्यामध्ये तुम्हाला जर एकदम मोठी काठ हवेत ना, हा हा हा. बघितलंच तर अरे बघ. बापरे. अरे बापरे हे एवढं मोठं काठ हा. म्हणजे काठावर पण डुबणार आपण, समुद्रात जाऊची गरज नाही. जे मागे आहे ना, shooting बघ ते 2 वेती काठ आहे बघ. आणि ब्लाऊज दिलाय तो पण असा हेवी दिलाय बघा. लय लय डिझाईन बघा काय तर बाय. बघा तुम्ही हायच्याच फ्लोअर का बघा. वर फक्त आपण सदिच्छा भेट देऊया, पण हा घ्यायचा तर हायच घ्यावा तुम्ही. ही कुठली पैठणी आता? टिश्यू पेपरची टिश्यू पैठणी. ओके बाय. बघ का आवडतं मोरा कॅटलॉग होतं नाही का? काठ कॅटलॉग आला होता ना इथे लावलेला आपण तो. पूर्ण अगदी सोनेरी आहे अगदी. त्याच्यामध्ये माझ्याकडे 1700 पासून 2200 पर्यंत डिझाईन. किती? 1700 पासून 2200 पर्यंत डिझाईन आहे त्याच्यामध्ये. तरी पण मस्त आहे म्हणजे 3-2.5 हजाराच्या आतमध्ये असतात. आणि याच्यात स्टोन वगैरे लावलेले थोडे प्राईस ऍड होतात. 2500 पासून 3500 पर्यंत स्टोन वाले. ओके ही स्टोनवाली आहे काय? नाही, ही प्लेन दाखवले तुम्हाला. याच्यावर स्टोनच्या डिझाईन वरती आहे, ते पण दाखवले. आता ही फक्त 1700 रुपये. 1700 रुपये का टिश्यू? मध्ये हे बघा, नो इश्यू हा. टिश्यू नो इश्यू. हा मस्त आहे एकदम. बाय तुका आता एवढ्या दाखवल्या आणि त्याची खायची आवडली? सर्वच आवडले. ही पण भारी आहे. हे रेच वाटतं. वर बघू जातास ते 5000च्या पुढचे आहात तर बघून या नुसते. हा बघू काय पैसे नाही लागत. चला फक्त घेऊ नको. हे पार्सल हा इकडे काय पैठणीच आहेत काय? नाही ना, नुसतं पैठणी नाही. मग रेंज कसं आहे 3000 पासून 30,000 पर्यंतची व्हरायटी इथे. पण त्याच्यात पैठणी, कांजीवरम, ओके. कोवई सिल्क, साऊथची एक व्हरायटी, सॉफ्ट सिल्क, प्युअर गडवाल सिल्क, हा, हा. प्युअर पटोला, शिफॉन, जॉर्जेटच्या साड्या, डिझायनर साड्या, त्या सगळ्या इथे तुम्हाला फर्स्ट फ्लोअरला भेटेल. अर्नी सिल्क, असे सगळे भरपूर व्हरायटी. कांचीपुरमचं प्युअर कांचीपुरमचे बापरे. जे साड्या आहेत ते सगळे व्हरायटी, म्हणजे बरंच व्हरायटी. हे बाबा नावा पण ऐकलेलं नाही एवढं काय काय आहे. आता ती बघा, ती नवरीची एक लावली तिथे बघा, ब्रोकेट कशी ही हा ही कांजीवरम. हे ती बघ हे दाखवतात ती बघ भारी वाटतं. ब्लॅक कलरची गोल्डन ब्लॅक. आता येतं हळदी कुंकू तुका सॉफ्ट सिल्कची साडी आहे. सिल्कचीच आहे ती पण हो, भारी आहे साडी. गोल्डन म्हणजे ती वेगळीच आहे. बापरे तेच महागडेच आवडतात. बाबल्या सावकाश बाबा महागडी या साडी. ते सावथीने चेडू ऐकत नाही. 10,000 हजाराची साडीवर घेता. सिल्क आहे ना हे? हो, 100% प्युअर सिल्क आणि हातमागाची साडी आहे. मशीनला बनलेली नाहीये म्हणून त्याची किंमत जास्त येते. बाय आमची किती 5,000ची घेतो तर आम्ही म्हणतो बाय महागडी घेता साडी. आता हे 12,000चे बघून बाय ठीक वाटतं. बाय आमचा 5,000शिवाय साडी घेत नाही. म्हणजे बायचे सर्व. ही बाय किती हजाराची आहे? 2,500ची आहे.
पैठणी. मग ही स्वस्त घेतला वाटतं. येवले पैठणी येवल्यात जाऊन घेतलेली. बाय ऐकत नाही म्हणून हे स्वस्त पडले. हय महाग पडत ते. बाय आमचा पैठणी लवर हे बाय आमचा पैठणी लवर आता घालून पण पैठणी दिला. पैठणी घेऊसाठी पैठणी घालून येला म्हणजे विचार कर. बाय आमचा भाऊ वेगळाच आहे. ती पण साडी भारी आहे. ती खायची ती पिवळी कलर. हा मस्त आहे. तो पण साडी कलर भारी आहे. तो बघ बाबलो दाखवता. आज मॅड होणार वाटता. काय कलर ते खायची घेऊन ये खायची नको अशी होणार. बाप रे कोणता कलर आवडला का तुम्हाला? कलर कॉम्बिनेशन तर काय वेगळाच आहे. हटकेच आहे एकदम. खायची आणि कलर बघ काय तो जबरदस्तच आहे. सर्वच कलर भारी आहेत. अरे पण किती हजाराची आहे ही? बघा ही प्युअर सिल्क ची साडी आहे. प्युअर सिल्क आहे. पूर्ण प्युअर सिल्क. ओरिजिनल एकदम. ओरिजिनल एकदम. ही 14,000 ची सेलिंग आहे. हा, हा. तुम्हाला या पैठणी महोत्सव मध्ये ही साडी फक्त 10,500 रुपयाला पडते. फक्त दीपाली फक्त 10.5. 31 जुलै पर्यंत आपला जो पैठणी सब. महोत्सव चालू आहे याची हा, हा. तारीख पण सांगतो. 31 जुलै पर्यंत या रेटला तुम्हाला पडणार. ओके न हा नाही जबरदस्त कलर. 10,000 साडी नेसून बघणार तू त्यांच्याने परमिशन दिल्याने तर. म्हणजे दाखवू ना तुम्हाला. ठीक आहे मग. सर घ्यायची आहे मग. अरे बापरे नाही ना ते फर्स्ट फ्लोअरचे आमच्यासाठी ठीक आहे. ग्राउंड फ्लोअरचे बाय तुका खायची आवडली? सर्वच छान आहे. मग सर्वच घेऊ ना आपण. त्यात काय आहे? ही साडी कुठली? कुठली जाईल? हा ही पहिली. ही का? हा ही हा. ही प्युअर अर्नी सिल्क आहे. बघू. कुठली? अर्नी सिल्क आहे. अर्नी सिल्क. हँडलूमची अर्नी सिल्क आहे ही. एकदम बायची आमची पसंतच वेगळी आहे बाबा. ही काय खायची शोधून का? 24,000 साडी हात किती? बनवलेली आहे. 24,000. सध्या ऑफर मध्ये 17,500-18,000 रेटला ही साडी. ए बायची पसंत आमची लय हायफायच असता. खैसून शोधून काढल्या ते बघ. म्हणजे एवढे साडी आहोत तरी तिने थैची शोधून काढल्या. नाही ही वेगळीच साडी आहे. म्हणजे आम्ही कधी बघितलेलीच नाही. हा बघा. अरे तो पर्पल कलर. हा हा नाही तो पर्पल नाही. तो जो डार्क पर्पल हा बघ दीपालीचा सिग्नेचर कलर. हा चिंतामणी कलर आहे. हा नाही आणि भारीच वाटतं तो पर्पल बघ ना. कलर सगळं नवीन स्टॉक आहे. विदाउट कॉन्ट्रास्ट जर हवा असेल ना, ही मी तुम्हाला जी दाखवली ती कॉन्ट्रास्टची हा, हा, हा. सेम साडी सेम कॉन्सेप्ट. ही कॉन्ट्रास्ट नाही. बिन कॉन्सेप्ट बिना कॉन्ट्रास्ट सिंगल कलर. ही पण भारी आहे. डिस्काउंट करून ही पण प्युअरच आहे. हा. प्युअर सिल्क. 11,500 पासून स्टार्ट आहे. ही 11,500. डिस्काउंट करून सांगतो price. दोन्ही मस्त आहे. हे कॉन्ट्रास्ट आहे आणि ते सेल्फ आहे. ह्याचा कॉम्बिनेशन भारीच आहे. ही खायची काढली? ही साडी आहे ना, हा. त्याचं मेन काय आहे, ही सेपरेट अटॅच केली आहे. बॉर्डर घ्या इथे दाखवतो तुम्हाला. हा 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 ही साडी आहे, बॉर्डर आहे ना सेपरेट अटॅच केली आहे. हा. बघा हा, हा, ह्या हा. साडीला आहे ना, मी तुम्हाला सांगतो काय डिफरन्स आहे. याला आरपार म्हणतात. हा हा बॉर्डर आणि साडी एकत्र विन झालेली आहे. ओके. इथे धागा ऑफ व्हाईट पूर्ण बघा कसा फ्रेश दिसतोय. हा, हा, हा. इथे साडीचा कलर कसा एकदम राणी फ्रेश दिसतोय, पण हा, इथे हा. मध्ये बघा बेबी पिंक दिसतोय. हा. हा हा कारण हा धागा इथे मर्ज झालाय ऑफ व्हाईट आणि हा राणी धागा इथे ऑफ व्हाईटला मर्ज गेलाय ना, म्हणून इथे हा. बेबी पिंक आलाय. परचाई बघा. ओके ओके हा हा जर ह्या पद्धतीने विणलं ना आपण, हा. तर इथे बघा असं काहीच नाही आरपार मध्ये. जर येल्लोला ब्लॅक इथे मर्ज होणार तर काहीतरी वेगळा मस्टर्ड कलर बनणार. बरोबर. हा, नाही, तो पण black तसं नाही. आपण- म्हणजे ही बॉर्डर आहे ना, साडी बनली वेगळी, बॉर्डर वेगळी बनली आहे, नंतर अटॅच केलंय. हा. म्हणून हा त्याची कॉस्टिंग पण जास्त जाते. ओके. हाफ म्हणजे मध्ये. अटॅच केल्यानंतर महाग होते. कारण 2 वेळा त्याची मजुरी लागली ना. साडी बनवताना नुसतं साडी हा, हा, बनली हा. आणि नंतर बॉर्डर वेगळी बनली आणि नंतर अटॅच केली आहे त्याला. साडी ओके. एकत्र बनली नाहीये ती. हा म्हणून ही महाग साडी आहे पूर्ण ते. बॉर्डर एकत्र बनली. हे एकाच वेळी बनलेली आहे आणि हे 2 वेळा हा. म्हणून हे तर महाग हे आहे. याच्यापेक्षा पण अजून हेवी पडते ही साडी. हा तर हा तो डिफरन्स असतो. पण ह्याची कलर कॉम्बिनेशन भारीच आहे. ब्लॅक येल्लो आणि गोल्डन. त्याला आहे ना कडियाल म्हणतात. जेव्हा कडियाल. बॉर्डर सेपरेट अटॅच करतात ना, हा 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 तेव्हा त्याला कडियाल म्हणतात. बापरे लय माहिती दिली. हे कायच माहित नव्हतं आमका याच्यातला. आम्ही झिरो होतो ह्याच्यात. आता हीच सेम साडी तुम्हाला हा सोबत बनलेली आहे ती दाखवतो बघा. हा, हा. त्याच्यामध्ये याच्यात फरक पडणार काय डिफरन्स ही आरपार बनलेलं. Border आहे. प्राइस आहे ना 2,000 कमी असणार. या साडीला प्राइसिंग मध्ये हा, 2,000चा हा. फरक आहे. दिसायला डिझाईन पूर्ण सेम आहे. ओके आपण म्हणतो ना अशीच घेतलेली
आणि मग अशीच घेतलेली तर तुमच्याकडे 2000 काय जास्त आहे, मी तर तिथे कमीला आहे. बघा सगळे डिफरन्स आहे, समोरासमोर दिसते. हा. साडी आणि बॉर्डर एकत्र बनलेली आहे. हा कलर याच्यात मर्ज झाला मर्ज झालेला आहे, बरोबर. हे इकडे दिसतं आणि ह्याचा हे वेगळीच आहे बॉर्डर. ब्राईटनेस बघा, कॉन्ट्रास्टला पण फुल, काटाला पण फुल ब्राईटनेस हा, आहे हा, आणि हा, हा. आतमध्ये पण फुल ब्राईटनेस आहे. दीपाली कसा वाटतं? त्याच्या गारगार वाटतं का? आलंय का lemon red? काय गरम वाटतं? माका एसीत पण घाम फुटलो. आमका बरं वाटतं. पहिले टाकलंय का सायलीच्या याच्यात? भावी भावीचा नंबर सांग. सांगा कशा चांगली आहे तर साडी बा भारी जाते, महागडी आहे तर काय. जिया कशी आहे? जिया आवडली, भाविका पण आवडली. हे का बायका आवडली काय? होय होय हो, सांगा. आवडली. पप्पाला सांगा घेऊ. साहेबांना आता कार्ड द्यावं लागणार. काय पप्पा घ्या म्हणतात साडी. पप्पांगा हे घाण रवचा लागा साडीवर दाखव का. नाही मस्त वाटतं, कलर कॉम्बिनेशन वगैरे लय भारीच आहे. दीपाली आपली हाऊस भागवून घेता बाबा, महागडे साडी नेसूचे. गोल्डन, ब्लॅक, येल्लो तिन्ही कॉम्बिनेशन. आणि तू तुझा ड्रेस पण ब्लॅक आहे त्यामुळे एकदम मॅचिंग झालं ब्लाऊज. हे का ब्लाऊज कसलं ब्लॅकच येतं का? ब्लॅक हा, म्हणजे तुका ह्याच्यासाठी बेस्टच आहे. 20,000 ही नेसलंस तर बायका मॅड झाली, त्यांका कांदे लावायचे लागतील, आणि ती मग आपल्या नवऱ्याला जाऊन सांगते. सांगतील मग नवरे माका गाड्या घालतील. आता काढून ठेव हे चल. भावीजी आहे बघा. भावी जे काय आवडणारच आहे. आवडलं का सांगा. पप्पा घेतील तुमका आवडली तर. हो पप्पांचं काय झाड लावल्याने की काय. अरे घेऊया ते खालच्या फ्लोअर का घेऊया, हे लय महागडे आहेत. 20-20 हजाराचे आहेत. 20,000 म्हणजे माहित आहे का? 20,000. पप्पा 4,000चे पापलेट नाही आणले अजून. मग 4,000चे पापलेट नाही आणलं तर काय 20,000चं हे येणार की काय. आता बाय आमचा नेसून बघता. हे कायच शिवसेना कलर, राणी कलर, पिंक कलर. हा हा बघा याला मॅचिंग कुठला दिला बघा क्लोजअप मध्ये. मस्तच आहे. ब्लाऊज बघा स्काय ब्लू कलर. हा राणीला स्काय ब्लू कलर नाहीये तरी युजली राणीला रेड काय असतो, हा, हा, वेगळे असतात हिरवा हे. असतो, जांभळा असतो. अरे बापरे. पर्स पण घ्या. भावी भावी सांग आता आते काय हे कर, मदत कर. कैची घेऊया ती. याची प्राइस काय ती विचारा आधी. आधी विचार. गुलाबी साडी, हा डान्स करा. मित्र प्राइस काय याची? 15,000 बसतात. 15,000 स्टार्टिंग आहे. हे बाबा काढून ठेवा तुम्ही. 15,000 दोन्ही घ्या नाही. तुमका महागडेच आवडतं. हो दोन्ही घेऊ दे. दोन्ही घेऊ देत. या. बहिणीने तुला कुठची आवडली? गावात. अरे बहिणीक पण घ्यावा, बायकोक पण घ्यावा. बाबा आहे कोणी याला भावी कलर आवडला. दीपाली काय काढूचं नावच नाही घेता. दीपाली घालून चालली काय? दीपाली काय आवडली साडी, घालूनच चालली. लयच भारी आहे ती साडी, जबरदस्तच आहे. भारी घातल्यावर पण भारी वाटलं. प्राइस पण भारी आहे तिची, काढून ठेवा. युजली सर्वांना काय वाटतं की ही जी पैठणीची ही जी रेग्युलर याला ट्रेडिशनल पैठणी चटई बॉर्डर म्हणतात ना, हा हा ही असते, याला पैठणी म्हणतात. पण नुसतं ह्या काटाला समजा की आता मॅडमनी जी येलो कलरची साडी नेसलेली हा, हा. ती पण पैठणीच आहे. तर आणि मुनिया पैठणी असते, ट्रिपल मुनिया पैठणी असते, टर्निंग पैठणी असते, फॅन्सी बापरे. पदरच्या पैठणी असतात, शोल्डर पैठणी असतात, महाराणी पैठणी असतात, कलांजली पैठणी असतात, ब्रोकेट पैठणी पण असतात. इथे जितका पण माल दाखवलाय ते सगळं बुट्ट्यांचा माल आहे बरोबर. याच्यात तुम्ही एक सगळी बघा, आता ही बघा, ही ब्रोकेट पैठणी, ब्रोकेट. ब्रोकेट घरचं लग्न वगैरे आहे, हा, हा. तुम्हाला फुल भरलेली साडी पाहिजे बरोबर, तर ही साडी बघा ट्रेडिशनल पैठणीची काट आहे. आणि याला बघा फुल पूर्ण भरलेली आहे, हा. पूर्ण भरलेली आहे. बापरे. जांभळा. फुल भरलेली साडी. इथे 10,000ची साडी आहे. आता याला हा मॅचिंग पण बघा किती बापरे, जबरदस्त. ब्लॅक. नेमकी जे काठ जे असतात ना दादा, हा, हा. मॅचिंगला बघा हिरवे काठ आणि रेड काठ किंवा राणी काठ जास्त प्रख्यात झालेले. हा, हा. तर तुम्हाला माझ्याकडे बघा असे ब्लू कलरची काठ पण दिसणार, ब्लॅक कलरची काठ दिसणार, येल्लो कलरची काठ दिसणार, हा ना, वेगवेगळेच काट आहेत एकदम, म्हणजे वेगळेच आहेत. आणि वाईन कलरची काठ पण दिसणार बघा. मजेंटा वाईन कलर असतो ना, हा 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 हा. हा बघा. नेहमी येल्लोला बघा ग्रीन, येल्लोला रेड, येल्लोला हा बघा.
ही साडी जी आहे ना आपल्याला 10,000ची आपल्याकडे 7,000ला ऑफरमध्ये आहे. याच्यापेक्षा वरचं रेंज काय असतं तर ते दाखवतो. त्याच्यात बुट्टी आहे ना ते जास्त असणार. पासून पर्यंत बुट्टी असतात. ओके, त्याला म्हणतो आपण महाराणी पैठणी किंवा शाही पैठणी. तुम्हाला सांगतो आता ही साडी जी आहे ना अशी आपण 12,000ला विक्री आहे याची. आणि सध्या ऑफरमध्ये आपला जो ऑफर आहे त्यामध्ये ही 9,500 आणि 9,500च्या रेंजला अवेलेबल आहे. आता याची बुट्टी बघा जरा स्टार्टपासून एंडपर्यंत मी बोललो ना एकसारखी बुट्टी आहे. हे बघा आता ही साडी पूर्ण उघडतोय बघा. 3 बोटांचं अंतर आहे. इथे जी बुट्टीची लाईन चालली आणि इथे जी लाईन चालली आहे माझ्या एका 3 बोटांचं अंतर आहे. ओके, कलांजलीमध्ये बघा 2 ते 2.5 बोटामध्ये दुसरी बुट्टी बनलं जाते. 2.5 बोटामध्ये 2 2.5 बोटामध्ये. तर याच्यात आहे ना वेगवेगळे कारिगर आहेत. 2 बोटांमध्ये 1.5 बोटांमध्ये. त्याचे डिफरन्स जो आहे ना तितकी बुट्टी जवळ येणार तितके बुट्टी जास्त येणार. मग तेवढे पैसे वाढणार. तेवढे पैसे वाढतात. आणि याच्यात बघा मीना पण केलेले आहे. डबल मीना केलेले आहे. जरीच्या बुट्टीमध्ये आतमध्ये बघा हे मिनेदार परत दुसरा कलर आहे. हे बघा आतमध्ये ते कलर केलेले आहेत. हा वेगळा येलो ग्रीन असे कलर भरले. ऑल्टरनेट दिले. ही कलांजली झाली. ही कलांजली साडी ही कला वेगळी आहे 14,000 त्यांची. आणि 14,000 ही साडी सध्या आपला जो पैठणी महोत्सव आहे या महोत्सवामध्ये ही साडी 10,500 11,000 अशा रेंजलाही अवेलेबल. ही पण एक कलांजली साडी. आता ही पूर्ण हातमागाची साडी आहे. तर ह्या कलांजली आणि ह्या कलांजलीमध्ये पण आता बघा किती फरक आहे. म्हणजे एक कारिगर आहे बनवणारे कारिगरांना भरपूर क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कारिगर आहेत. आता ह्याच्यात मी तुम्हाला 2-2.5 बोटांचा गॅप दाखवलेला ना त्याच्यात तर बघा एका बोटात दुसरी बुट्टी बनते बघा. एका बोट म्हणजे जवळ जवळ आहे. एकदम जवळ आहे. आता ही जी साडी आहे ना तर याच्यात बुट्टी आता बघा किती जास्त बुट्टी आहे. घरच्या लग्नाला लोकांनी एकदम जवळच्या लोकांनी किंवा नवरीने जर अशी साडी नेसली तर साडी किती मस्त वाटणार बघा. ही बेसिक पैठणी होती त्याला आहे ना त्याचा पदर आणि याचा पदरला फरक आहे बघा. याचा पदर बघा कसा डिझायनर पदर आहे. एकदम मोठी मोर दिली. हे हँडलूमच आहे ना. हो 100% हँडलूम साडी आहे. बापरे. आणि हँडलूम मध्ये आता ह्या साडीमध्ये आणि त्या साडीमध्ये याच्या अगोदर ही साडी दाखवलेली ना काय फरक तुम्हाला वाटतं बघा. पदराचा फरक आहे. पदर फरक आहे. येवलाला बनलेली ही जी साडी आहे ना त्याला येवला पैठणी दीपाले दोघी येवला पैठणी. येवलाला बनलेली ही जी साडी आहे ना त्याला आहे ना 14 मोर असतात बेसिक साडीला. ओके. हे बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 मोर. हा 14 मोराचा बेसिक पदर असतो. ओके. त्याच्यानंतर एक 6 मोरचा पण पदर येतो तो अजून कमीला असतो. हे हात मागायची मुनिया पैठणी विथ फॅन्सी पदर. बापरे. मुनिया पैठणी पदर आहे बघा. राधाकृष्ण 40,000 41,000 42,000ची साडी आहे. ही सध्या या पैठणी हो 42,000. 42,000 राधाकृष्ण बाबा महाग पडणार. राधाकृष्ण पदर नाही नुसतं विथ मुनिया. हरे कृष्णा. मुनिया काठ बरोबर फॅन्सी पदर. ओके. मुनिया सध्या ऑफरमध्ये तुम्हाला फक्त 30,000 31,000 फक्त 32,000 30,000 आहे. ऑफर मध्ये 30,000 मुनिया पैठणी. हरे कृष्णा. वेगवेगळे पदर आहेत. तर ह्या पदरची रेट आहे 30,000. कोणाचे 31 कोणाचे पैठणी आहे. ही सेम माझ्या हे पण मुनियाच आहे. ही बघा 3 मुनिया याला म्हणतात. ट्रिपल मुनिया. 3 वेळा आहे. आला म्हणून ट्रिपल. एक या येणार तर सिंगल. ही सेम ट्रिपल साडी मुनिया. आपल्याकडे प्युअर सिल्क मध्ये पण आहे. प्युअर सिल्क मध्ये ही सेम साडी 15-16,000 ला आहे. आणि इकडे सेमी सिल्क मध्ये. आता ही सेमी सिल्क मध्ये काय रेटला असणार बघा. तर माझ्याकडे एकदम होलसेल रेटला डिस्काउंट मध्ये 4,000 रुपये येतात. मस्तच आहे. म्हणजे ती घेण्यापेक्षा ही घ्या. जर बजेट नसलं तर ही घ्यायची. साहेब 3,000 रुपयाला अशा मॉडेल नाही मिळत. नाही मिळणार माहिती. 7,000च्या साड्या आहेत या फक्त 4,000 ला आपल्याकडे या महोत्सव मध्ये. सध्या डिस्काउंट मध्ये आपल्याकडे 4,500 रुपये. 4,500 ला मस्तच आहे. भरलेले पूर्ण पदरच आहे ना यो. ही ऑल ओव्हर साडी 4,500 5,000 याच्यात कसे त्याची मधली रेंज आहे होती. पेटणीचे एवढे आपल्याकडे ऑप्शन्स आहेत. किती भरलेली आहे ही. तुमच्या विवणीच्या मार्केटला बघा गेलं कुठे पण बघा 3500 3600 3200च्या रेंजला भेटणार नाही. आपल्याकडे फक्त या होलसेलमध्ये 3200 रेंजला आहे. आता ही महोत्सवमध्ये 3200 रुपयाला फक्त पूर्ण भरलेली साडी कलांजली बुट्टी बघा. कलांजली बुट्टी ऑल ओव्हर कलांजली बुट्टीची साडी आहे. ही कितीची आहे. हे रेंज मध्ये आहे वाटतं आपल्या. 3,000ची काहीतरी आहे ना. 3,500ची ही रेंज मध्ये आहे. थोडा टू टोन शेड आहे. धूप छाव मध्ये येतो. ऊन पावसाचा खेळ आहे तो. बघूया आहे ज्या आवडले म्हणजे काय खरा ना. मस्तच आहे. होय मस्तच आहे.
झाले हाऊस भागली घालून हाऊस भागली काय आवडले पुन्हा रेंजच्या बाहेर रेंजच्या बाहेर आहेत ते खाली घेऊया आपण खाली खाली पण भारी आहेत ते खाली ते 2 आवडले होते माका बाय तुका खायची आवडली ती घे तू दीपाली तुका खायची आवडली ती घे चला बॅक टू पॅव्हिलियन तर आता दुकानात गर्दी पण लय वाढली आहे आणि बाईक आता बांधणीची हवी ना बांधणीची साडी घेतलं होतं आता बांधणीची पैठणी हवी आहे तर हे बांधणीची पैठणी हत हय हे बघा बाय बघ खायचो कलर आवडता तो 3 कलर त्याच्यामध्ये हा. आहे का आणि एक पिंक पण आहे 3 कलर आणि तो एक हा थंय एक पिंक कलर आहे 4 कलर आहेत बाय बघ खायचो आवडतं तुका नाही पण ह्यो पण भारी वाटत तुका हो डार्क बघ दोन्ही लावून बघ हातावर असं ठेवून बघ खायचो भारी वाटतं तो बघा तर फायनली बायन पसंत केल्या ना ही बांधणीची पैठणी ह्यो कलर पसंत केलाय ना बायन तर बायची आता पसंत करून झाली आज साडी आता दीपाली बघता आपल्या पैठणी मुनिया पैठणी बघता हे मुनिया नाही ना ही कसली आहे सिंगल कलर पैठणी मनियारची नाही ना नाही सेल्फ पैठणी बोलतो सेल्फ हा ही चंद्रकोर ही चंद्र आणि चंद्रकोर मध्ये चंद्र पण ते डायमंडचे हे बघा आणि फक्त ही 1850 किती 1850 फक्त 2000च्या आतमध्ये तर बायन बाबा साडी घेतल्या दीपालीने काय साडी घेतल्या नाही चला लय वाजले काळोख झालो ओके थँक्यू हे चला तर आता साडी घेऊन तर झाली हा आणि हाय मस्तपैकी जेवतो सर्वांका भुका लागलेले आहेत त्यामुळे कोण वर बघत नाहीत नुसते खातात तर खालो काय ट्रेन पकडून आम्ही डोंबिवलीत जातो चला तर म्हणजे बाय 100Kच्या सेलिब्रेशन साठी खास मुंबई डोंबिवली गेला त्यामुळे खास आम्ही आज बायका पैठणी घेऊन दिलो कारण बाय आमचा पैठणी लवर हा पैठणी घेऊन पण आज त्या पैठणी घालून गेला म्हणजे तुम्ही विचार करा की ती पैठणी लवर हा आणि दीपाली पण घेऊचा होता आणि दीपाली साडी आवडले ते 10,000 आणि 20,000चे साडी आवडले आणि दीपाली घेतल्या नाही कारण लय महाग होते ते आणि एवढे भारी होते ते बापरे 101 कलेक्शन मीनाकारी साडीज मध्ये आहे ठाण्याका त्याच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याचा ऍड्रेस देते नक्की जाऊन भेटा आणि ते आता पैठणी महोत्सव पण चालू आहे 30 जुलै पर्यंत तर तुम्ही पैठणी लवर बाय सारखे आमच्या पैठणी लवर असाल तर नक्की जावा आणि भेट घ्यावा 1,000 पासून 40-45 हजारापर्यंत पैठणी आहेत अक्षरशः दुकान भरलेला आणि 101 कलर पॅटर्न जे आपण कधी बघलो नसशील एवढे पैठणी आणि एवढे पॅटर्न थय आहेत दीपाली तर लय मॅडच झाला होता 10-20 हजाराचे ते का पैठणी आवडले होते पण बजेट नसल्यामुळे ते घेतलं नाही त्यामुळे दीपालीने खायचोच घेतल्या नाही आणि बाय आमच्या एक पैठणी सिलेक्ट केल्या ते का आवडली त्याच्याकडे बहुतेक सारे पैठणी आहेत पण बांधणीची पैठणी एक नव्हती त्यामुळे बांधणीची पैठणी एक नवीन वाटला पॅटर्न ते का बांधणीची साडी पण आवडतात तर मागच्या वेळी मी बांधणीची साडी घेतली होती खास शोधून आणि आज बाय स्वतःसाठी खास बांधणीची पैठणी घेतल्या ना आणि ही पण 2000ची बाय आपल्या म्हणजे बजेटमध्ये माझ्या बजेटमध्ये साडी घेतल्या ना नशिबादी नाहीतर बाईक पण 10,000ची आवडली असती तर माझी दातखिळी बसली असते पण बाय सोबर आणि सिंपल 2000ची घेतल्या ना बाय उद्या आमच्या गावात जाणार आहे आणि हा व्हिडिओचा एंड करतो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का तोपर्यंत बाय जय महाराष्ट्र केव्हा कोकण आपलाच असा जावा ठाण्याला मीनाकारी साडी आपलीच असा बाय